भारतीय सैन्य दलामध्ये जिची लेफ्टनंट पदी निवड झाली, देशात तिसरा क्रमांक पटकावून जिने गवगवीत यश मिळवलं ती शिवानी शंकरराव पाटील आपल्या सोबत आहे। शिवानी, प्रथम तुझं अभिनंदन, भारत 24 अपडेट न्यूज या चॅनलच्या वतीने तुझ्या भावीवाटचीली शुभेच्छा। धन्यवाद। खरं तर क्षेत्र निवडताना, करिअर करत असताना अनेक क्षेत्र आहे, परंतु तुला भारतीय सैन्य दलातच का जावं वाटलं? लहानपणापासून देशसेवेची आवड होती। प्रत्येक 26 जानेवारीला परेड बघण्याची सवय होती। युनिफॉर्मचं क्रेज कदाचित तेव्हाच मनामध्ये रुजलंय। कॉलेज संपल्या कॉलेजमध्ये असताना, फायनल इयरला असताना हा पहिला निश्चय केला की आपण डिफेन्स फोर्सेसमध्ये नोकरी द्यावी किंवा देशाची सेवा करावी, आणि त्या दृष्टीने माझी वाटचाल झाली। लेफ्टनंटपदी निवड झाल्यानंतर यापेक्षाही देशासाठी अजून काय करावं असं वाटतं? एखादं घ्यावं असं वाटतं? नक्कीच, का नाही। आणि एकदा सर्व्हिस जॉईन केल्यानंतर त्या सर्व्हिसमध्ये माझं पूर्णपणे सर्वस्व देऊन 100% देऊन देशाची सेवा करायची नक्कीच इच्छा आहे। यासाठी तुझ्या आई वडिलांचं सहकार्य तुला कसं काय मिळालं? आई वडिलांनी खूप सपोर्ट केलाय। कॉलेज संपल्यावरती जेव्हा मी पहिल्यांदा बाबांना म्हटले की मला आम्ही जॉईन करायचे, त्यांनी हसत मुखाने मला सांगितलं नक्कीच, का नाही। आणि त्यांचा तो विश्वास पाहून मी नक्की डिसाईड केलं त्यावेळी, त्या दिवशी इनफॅक्ट, की मी माझं स्वप्न जे आहे ते मी पाहिलंय, ते मी पूर्ण नक्की करेन। एखाद्या अकॅडमीमध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर तेथील जे काही शिक्षक असतील किंवा शाळेमध्ये तुला कोणाकोणाचं असं या संदर्भातलं मार्गदर्शन? मी इंजिनिअरिंग फायनल इयरमध्ये असताना पहिल्यांदा एका ऑफिसरला भेटले, ते माझ्या कॉलेजचे माजी विद्यार्थी होते आणि कॅप्टन इंद्रनील देसाई असं त्यांचं नाव आहे। इंद्रनील सर जेव्हा आले कॉलेजला तेव्हा त्यांच्याशी संभाषण करताना त्यांच्या भाषणामधून मला पहिलं इन्स्पिरेशन मिळालं। त्यानंतर संयोगाने कॅप्टन तनुजा काबरे मॅम यांचाही सहवास लाभला आणि हळूहळू जेव्हा मी अकॅडमीज किंवा गायडन्ससाठी शोधू लागले त्यावेळेस प्रहार समाज जागृती संस्था यांच्या फ्लाईट लेफ्टनंट शिवाली देशपांडे यांचा गायडन्स मला लाभला। या संदर्भातलं आता इंडियन आर्मी म्हटलं की बऱ्याच कुटुंबातून प्रथमतः विरोध होतो, परंतु तुम्हाला तुमच्या आई वडिलांनी या क्षेत्रामध्ये जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं, हे प्रोत्साहन कायम टिकवण्यासाठी किंबहुना यापुढे जाऊन या देशाचं नाव रोशन करण्यासाठी आपण काय काय करणार आहात? त्यांचा विश्वास हा टिकून राहीलच, कारण मला माझ्या ट्रेनिंगवरती पूर्ण विश्वास आहे। इंडियन आर्मी ही मारण्यासाठी नाही, मरण्यासाठी नाही, बल्कि मारण्यासाठी ट्रेन करते। सो प्रश्नच येत नाही की आपण कसा देशाची सेवा करू। दुश्मनांना मारण्यामध्ये आणि आम्ही ट्रेन्ड होणार आहोत त्या गोष्टी, त्या दृष्टीने डेफिनेटली मी कंट्रीच्या सेवेसाठी सर्व काही देईन। यामधून इतर मुलींनीही अशीच प्रेरणा घ्यावी देशी सेवेसाठी, किंबहुना अनेक करिअर आहेत ते करिअर घडवताना त्यांनी त्यामध्ये उत्स्फूर्तपणे यावं, यासाठी तुझ्यासारख्या मुलींना काय तू गायडन्स करतील, त्यांना काय संदेश देशील? माझ्यासारख्या अनेक मुली आहेत, त्यांना फक्त एवढंच सांगेन की यू नीड टू हार्डवर्क, हा एक खूप महत्वाचा घटक आहे। मेहनत करा, आपले जे ड्रीम्स आहेत, जे स्वप्न आहेत त्याच्यावरती फोकस करा। त्या दिलेले जे काही स्वप्न तुम्ही पाहिले त्याला अर्धवट कधी सोडू नका, शेवटपर्यंत लढा, नक्की यश हाती येईल। प्रत्येक मुलीनं कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये जाऊन आपलं यश करिअर घडवावं अशा शुभेच्छा शिवानी शंकरराव पाटील यांनी दिल्या। भारत 24 अपडेट न्यूज, शिराळा।